या बातमीचे प्रायोजक आहेत अल कयूम बिर्याणी हाऊस, मुल्तानी बेकरी, होडगी रोड, सोलापूर। जिसका कोई नहीं होता उसका खुदा होता है, अशा मुस्लिम बांधवांना सलाम आहे। मुस्लिम बांधवांच्या धर्मग्रंथामध्ये असे लिहिलेले आहे की खैरुन्नास मय्यन फुन्नास, म्हणजेच सर्वसामान्यामध्ये सर्वश्रेष्ठ माणूस तो असतो की जे सर्वसामान्यासाठी चांगलं कार्य करतो। असेच एक कार्य सोलापुरातील मुस्लिम बांधवांनी केलेले आहे। त्याचं झालं असं की रमजान ईद हे सोलापुरात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येतोय, परंतु यंदा आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने रमजान ईद साजरी करावे या हेतूने इरफान मंगलगिरी, इस्लामुद्दीन शेख, अर्शद खान या मुस्लिम बांधवांनी कुमठानाका येथील बेघर वसाहतीत जाऊन जे लोक अनाथ आहेत, ज्यांची कोणी वाली नाही, अशा बेघर लोकांबरोबर रमजान ईद साजरी केलेली आहे। इतकेच नव्हे तर या बेघर लोकांसाठी मुस्लिम बांधवांनी शिरखुर्मा, चिवडा, गुलगुले, भज्जे यांसह इतर पदार्थांचा आस्वाद या बेघर लोकांना देण्यात आले आहे। दरम्यान तिथे उपस्थित असलेले अनाथ बेघर लोकांनी या सर्व मिनिस्ट्रीचा मनसोक्त आस्वाद घेतला व मुस्लिम बांधवांना मनापासून आशीर्वाद देऊन सर्वांचे आभार मानत असताना त्या बेघर लोकांबरोबर या मुस्लिम बांधवांच्या देखील डोळ्यात आनंदाचे अश्रू वाहत होते। कारण रमजान ईद दिवशी मुस्लिम बांधव नव्हे तर हिंदू बांधव देखील ईदमध्ये सामील होऊन एकमेकांच्या घरी शिरकुर्मेचा आस्वाद घेण्यासाठी जात असतात, परंतु अशा अनाथ बेघर लोकांचा कोणी विचार करत नाही, अशा लोकांचा विचार या मुस्लिम बांधवांनी केलेला आहे। अशा प्रकारे आगळ्या वेगळ्या पद्धतीने बेघर लोकांबरोबर रमजान ईद साजरी करून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे। दरम्यान ज्यावेळेस या मुस्लिम बांधवाशी आमचे प्रतिनिधी संपर्क साधून तुम्ही अशा वेगळ्या प्रकारे ईद का बरं साजरी केलेली आहे अशी विचारणा केली असता, त्यावेळेस मुस्लिम बांधव म्हणाले की साहेब, रमजान ईद दिवशी तर प्रत्येक जण ईद साजरी करतात, पण बेघरांचं काय? सध्या महाराष्ट्रात मंदिर, मस्जिद, भोंगे अशा प्रकारावर राजकारण होतानाचे चित्र दिसून येत आहे, परंतु कोणीच समाजापुढे एक नवीन संकल्पना, एक नवा आदर्श निर्माण होईल असा कार्यक्रम घेत नसल्यामुळे त्यामुळे आम्ही असे वेगळे कार्यक्रम घेतलेले आहे, जेणेकरून समाजापुढे एक नवीन संकल्पना तयार होईल आणि बेघर लोकांना या जगात आपले कोणीतरी आहे या भावना त्यांचेही राहील व ते आयुष्यात सुखी आणि समृद्धी होईल या उद्देशाने आम्ही सदरचे कार्यक्रम घेतले आहे। यावेळी इरफान मंगलगिरी, इस्लामुद्दीन शेख, अर्शद खान, समीर चव्हाण व इतर मुस्लिम बांधव उपस्थित होते। पहा, आज रमजान ईदच्या निमित्तानं मी अशोक वाघमारे, अधीक्षक बेघर निवारण केंद्र, आपल्या सर्वांना प्रथमतः रमजान ईदच्या शुभेच्छा देतो। ईद मुबारक। तर आज या ठिकाणी आम्हाला बेघर निवारण केंद्रात आमचे जे बेघर निवारामध्ये राहणारे स्त्री पुरुष आहेत त्यांच्यासाठी आज ईद औचित्य साधून शुभकुमा आणि फरसान, इस्लामुद्दीन शेख, इरफान मंगलगिरी, हर्षद खान आणि सचिन चव्हाण यांनी आम्हाला या बेघर निवारा केंद्रामध्ये असणाऱ्या रहिवाशांना फराळा साहित्य, फराळ आणि शुभकुमा आणून दिलेले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप आभार आहोत। आणि आम्ही आमच्या या बेघर निवारा केंद्रामध्ये शहरामध्ये असणाऱ्या पब्लिक प्लेसला, मस्जिद, मंदिर, रेल्वे स्टेशन, फुटपाथवर राहणारे जे बेघर आहेत की त्यांना इथं केंद्र शासनाच्या वतीने जेएनएनएमच्या अंतर्गत, पंडित दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या अंतर्गत सोलापूर महापालिकेच्या वतीनं या कुमठानाका परिसरात लेप्रेसी कॉलेजच्या नजीक एक बेघर निवारा केंद्र अत्यंत सुवेद्य स्थितीमध्ये उभा केलेलं आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्यांना निवारा नाही अशा लोकांना आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे। महिलांची विभाग व्यवस्था आहे, पुरुषांची वेगळी व्यवस्था आहे आणि त्यांना सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण देतो, उत्तम पाणी, धान्या आंघोळीसाठी पाणी, गरम पाणी या सर्व सुविधा आहेत। त्याचबरोबर आम जनता देखील असे सणाचं औचित्य साधून आज जसं रमजान ईदच्या निमित्तानं औचित्य साधून जसं प्रसन्न आणि शुभकामना दिलेले तसं निर्णय सणाचं उद्देशा दिवशी या बेघरांना मिष्टान्न भोजन हे लोकांकडून दान मिळत आहे आणि कपडे वगैरे मिळत आहेत। तर या पद्धतीनं जे निराधार होते त्यांचं या ठिकाणी कल्याण होत आहे। तर आम्ही खूप आभारी आहोत। नमस्कार।